काय निक्या? काय? अरे गणपती सरले, आता खडे चाललंस? आता जरा पार्टीक जाऊन येते. पार्टी? खडे रे? आशियन दरबार नाव तरी ऐकलंस का कधी? नाव मेले जेवून इले, इतकं काय खास लागणार नाही म्हणून आज अरबी दरबारात चाललंय. अरबी दरबार? थोडा महाग हा, पण चांगलं जेवण मिळता. पगार वाढलो की जाऊन ये, मी चालले. नाही चलो, चायनीज भजी पण 1/2 खाता नि आता अरबी दरबार. तू तू गो म्हाळाचे जेवण करीलेत, पानवाड. येवा येवा येवा. आशियन दरबार काय? तुझो काय? अरबी दरबार काय? येतो परबी दरबार, परबांचो दरबार. ओ येतास ना? हो येतो. मरान दे, काळ्या वाट्याच्या उसळीचा वास येता हा. नि तवशीचे वडे पण असत. चल चल चल. तरी तुका बोललेलं आहे जास्त खाऊ नको. अरे मी कमी जेवण होतंय, त्यात एक तिचा भाऊ माझ्यात दिसलो. मोठो भाऊ दिसलो. तिचा भाऊ जास्त खायचो, मी काय करू? वडे मात्र छान होते. काय होतंय डॉक्टरांनो? या डोक्या गरगरता हो. गरगरता? डॉक्टरांनो वाईस पोटात पण गुडगुडता. डॉक्टरांनो मान पण वळता. मान वळता? अहो मान वळणार नाही तुमका कळना? डॉक्टरांनो हो कसा तरीच होता हो. म्हणजे? अहो कसा तरीच होता हो. ठीक आहे आपण एक काम करूया, तुमच्या पोटाची सोनोग्राफी करूया, मानेचा एक्सरे काढूया आणि डोक्याची MRI टेस्ट करूया आणि कसं तरी होते त्यासाठी. बस डॉक्टरांनो, भावाशी एवढा सगळा करण्यापेक्षा तू एक काम कर. काय? तुझी गावात जाऊन चौकशी कर. हा